पक्ष विधानसभा आढावा बैठक हिमायतनगर येथे रविवारी संपन्न झाली आहे. सदरील बैठकीमध्ये विधानसभा निवडणूक लढवली जाण्याचे सांगण्यात आले. नांदेड उत्तर, लोहा कंधार, भोकर आणि खतगाव हिमायतनगर या चार विधानसभा प्रहार जनशक्ती पक्ष स्वबळावर लढणार असल्याचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी बलपेडवार यांनी सांगितले. तर्फे जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये पक्षातर्फे काय नियोजन करण्यात आले? आज आमची बैठक प्रहार जनशक्ती पक्षाची विधानसभा 2019 या संदर्भात आढावा बैठक माननीय श्री जिल्हाध्यक्ष साहेब विठ्ठलराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आजच्या आमच्या आढावा बैठकीमध्ये हदगाव हिमायतनगर विधानसभा, भोकर विधानसभा, नांदेड उत्तर आणि कंधार लोहा मतदारसंघामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रहार जनशक्ती पक्ष हे उतरणार आहे. तसे आमच्याकडे 8ही जागेसाठी उमेदवार आहेत, पण आमचा असा एक आज प्राथमिक एक निर्णय झाला की 4 विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहोत. यावेळी विठ्ठलराव देशमुख, जिल्हा प्रमुख नांदेड प्रितपाल सिंग साहू, संतोष भरकर यांसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी जागवंत मिराशेसह आधार न्यूज मुंबई डेक्स. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.